नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विद्युत उपकेंद्र सहाय्यक आणि कनिष्ठ अभियंता यांच्या भरती संबंधी मिळालेले लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे अपडेट सांगणार आहे ते मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. जर तुम्हाला ही अपडेट ऐकायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, नाहीतर तुम्ही हा व्हिडिओ इथे सोडला तरी चालून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की गेल्या काही महिन्यांपासून इथे विद्युत सहाय्यकाच्या भरतीवर स्टे आलेला आहे. आणि यावर जेव्हा ही सत्र जेव्हा कोर्टामध्ये चाललं तर तेव्हा ही सत्राचं आता तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख आणि कोरोना पॅन्डेमिक आणि मराठा आरक्षण यामुळे सुद्धा या भरतीला अतिशय डिले झालेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता SCBC टू EWS कन्व्हर्जन जी मेरिट लिस्ट लागणार आहे त्यामुळे सुद्धा याच्यात थोडासा अडथळा येत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आजची जी पुढील सुनावणीची तारीख आहे ती सुनावणीची तारीख उद्या आहे. आणि उद्या मित्रांनो कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे मित्रांनो. आणि त्या सुनावणी दरम्यानची लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर हवी असेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे की जी उद्या सुनावणी होणार आहे ती सुनावणी कशा प्रकारे चालणार आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे क्लिअर करून देतो की आपल्याला माहिती असेल की गेल्या सुनावणी दरम्यान कोर्टाला पुरेसा वेळ मिळाला नव्हता सुनावणीसाठी. तर मित्रांनो, उद्या इथे पूर्ण दिवस इथे सुनावणी चालून जाईल आणि उद्या याच्यावर अंतिम सुनावणी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, जर आपण या मताशी सहमत असाल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. आणि मित्रांनो, उद्याच काही तो मेरिट लिस्टची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचून जाईल मित्रांनो. असं कोर्ट पूर्ण दिवस याच गोष्टीवर इथे सुनावणी करणार आहे मित्रांनो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक आणि सोबत चॅनलवर नवे असेल तर चॅनललाही जरूर सबस्क्राईब करा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.